bai wadya bariya वाड्यावरया हे गाणं सुपर सुरू आहे आणि त्यासोबतच हा सिनेमाही चर्चेत येतोय. जलसा फीलिंग गोंधळल्यावानी या सिनेमाबद्दल आणखीन चर्चा करायला आज यातलं एक कलाकार कपल आलंय, निखिल वैरागर आणि शीतल अहिराव. सिनेमामध्ये म्हणजे अमर आणि प्रेमची ही दोघांची स्टोरी आहे. जसं की आपण एक बघतो की नाही का, म्हणजे प्रत्येक लोकांमध्ये एक स्वप्न असतं की नाही का, आपल्याला एक काहीतरी अचीव करायचं लाईफमध्ये. तर ह्या दोघांचंही एक स्वप्न आहे की ह्यांना एक नाटक बसवायचं असतं. तर ते नाटक बसवताना ह्यांना घरच्यांकडनं विरोध होतो. तर ह्या विरोधाला देखील ऑपोज करून ते नाटक कसे बसवतात किंवा त्यांना नाटक बसवायचं असतं आणि त्याच्यामधनं त्यांना काय प्रॉब्लेम्स येतात, ते घरच्यांकडनं देखील तिकडनं निघून जातात. आणि त्याच्यानंतर मग त्यांचे एक मामा असतो, म्हणजे त्यांना ते मामा कसे मदत करतात, मग त्यांच्या लाईफमध्ये कशी काय चेंजेस होतात, ते नाटक होतं की नाही होत किंवा तिथं काय काय होतं, हे सगळ्या घटना इतक्या मजेशीर आहेत. खूप चांगल्या रीतीने एक फिल्मच्या माध्यमातून हे सगळं चांगलं पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आमच्या इथे दोन भाषे दुष्काळग्रस्त भागातून आल्यासारखे इकडे आलेले आहे, त्यामुळे घरात सतर्कतेचा इशारा आहे असं समजून वागायचं. फिल्म मध्ये माझं कॅरेक्टर एक गावातली मुलगी आहे. आरामगड नावाचं एक गाव असतं आणि त्यात ही राहते निधी. तिला सिनेमात आणि नाटकात काम करायची खूप आवड असते, त्यामुळे ती नेहमी सतत नखरा करून गावात फिरण्याचं काम करते की नाटकात काम करेल, सिनेमात काम करेल. आणि असंच एकदा तिला अमर आणि प्रेम भेटतात, म्हणजे निखिल आणि आशुतोष. ते तिला भेटतात, मग तिला असं वाटतं की अरे बापरे, हे लोक आले तर पिक्चर बनवतायत, गावात येऊन नाटक बसवताय. आणि मग आम्ही एकत्र येतो आणि मग आम्ही सगळे मिळून हे नाटक बसवतो. आणि नाटक बसवता बसवता खूप सारे प्रॉब्लेम येतात, मग ते सगळे आम्ही सोबतच फेस करतो. आणि अशी सिच्युएशन निर्माण होते की जोक होतात, म्हणजे सिच्युएशन निर्माण होऊन विनोद तयार होतात. आणि असंच एक मस्त कॉमेडी फिल्म आहे. तुझी पहिली फिल्म सी ग्रेड, बाबू गेला लाटेवर गोट्या म्हणे वॉटेवर. दोन मित्र आहेत जसे की अमर खुने पाटील आणि प्रेम चोरटे पाटील. तर प्रेम चोरटे पाटीलचा माझा कॅरेक्टर आहे जो अमरचा खूप चांगला मित्र असतो. अमर जो असतो त्याला त्याचं जे स्वप्न असतं तेच माझं स्वप्न असतं, म्हणजे एक चांगली घट्ट मैत्री आणि एक दोघांची असती. तर त्याच्यामधलं मी प्रेमचं कॅरेक्टर प्ले करतो आहे आणि तो जर म्हणजे डिरेक्टर आहे तर मी रायटर असतो. म्हणजे आम्ही दोघं जण एकत्र, तो जर म्हटला की नाही का भाई आपल्याला हे करायचं, तर मी पण म्हणणार येस भाई आपल्याला हे करायचं आहे. ते शक्य नाही रे, हे असं नाटक केलं ना तर पब्लिक आपल्याला धू धू देईल. अरे बाबा, नाटक बसवणं आपल्याला कंपल्सरी आहे, बापाला चॅलेंज करून आलो. तुझ्या सांगण्यावरून मी मोठ्या मोठ्या बॅनरच्या फिल्म सोडून इकडे आली. हा तुमचा मामा भैयासाहेब नागपुरी जिवंत आहे. या सिनेमातलं बाई वाड्यावर या हे गाणं खूपच पॉप्युलर झालंय, तर ही कल्पना मुळात कुठून आली? ऍक्च्युली बाई वाड्यावर या म्हणजे माझा आणि आशुतोषचं पहिल्यापासून, म्हणजे जसं आमची मैत्री झाली तसं आमची एक इच्छा होती की निळू फुले हे खूप ग्रेट ऍक्टर होते आणि त्यांच्याबरोबर आम्हाला थोडंसं काम करायला मिळावं, हे इच्छा होती. पण ते राहून गेलं काय कारणास्तव. पण आता त्यांना एक असं ठरलं की नाही का, त्यांना एक ट्रिब्यूट द्यावा आपण काहीतरी, नाही का, की तर त्यांचा एक सिग्नेचर डायलॉग आहे बाई वाड्यावर हा खूप फेमस आहे, तर मग त्याला धरून आपण एक गाणं बनवता येईल का, त्यांनी त्या गाण्यावरनं एक चांगला ट्रिब्यूट देता येईल का, मग हे सगळं चालू झालं. आणि त्याच्यावरती चालू असताना मग आशुतोषनी त्याचा एक मित्र आहे विवेक सानप, ते दोघा जणांनी मिळून एक चांगल्या रीतीने एक गाणं तयार केलं. जे अचानकच गाणं तयार झालं आणि लगेच शूट पण झालं आणि लगेच ते वाजलं आणि ते गाजलं पण. बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या. जवळजवळ 27 लाख व्ह्यूज आहेत त्याला आत्ताच्या ह्याच्यामध्ये, म्हणजे 2 महिने पण नाही झालेले आहेत अजून. आणि मायबोली चॅनल तर एवढं चांगलं वाजवलं त्याने आम्हाला, ते म्हणजे आमचे चेहरे सगळ्यांचे ते घरोघरात पोहोचवले. ही माणसाने पण खूप चांगला सपोर्ट केला, म्हणजे आम्ही तर नवखे डान्सर्स होतो दोघंजणं, मी आणि आशुतोष पण, तर त्यांनी एकदम चांगल्या रीतीने आम्हाला सपोर्ट करून डान्स आमच्याकडनं देखील तिच्या, कारण की तिची पट्टी ते पकडणं खूप इम्पॉसिबल होतं, पण तरी पण राजेश बिडवेंनी ते चांगल्या रीतीने कोरिओग्राफ करून सगळी टीम वर्क होतं, म्हणजे हे खूप चांगल्या रीतीने गाजतं आहे आता सगळीकडं, जिथं जातो तिथं तेच गाणं सगळीकडे ऐकायला मिळते. एकच इशारा भलताच ह्यो तोरा, एकच इशारा भलताच ह्यो तोरा, भुवईचा बाण करून सोडी तो तीर. या गाण्यावर परफॉर्म केलंय मानसीने, पण शीतल आम्ही ऐकलंय तू पण एक्सायटेड होतीस डान्स करायला. हो मग
तिची इच्छा तिची इच्छा इनकम्प्लीट राहील तिची इच्छा इनकम्प्लीट राहील म्हणजे मिळालं असतं गाणं तर मी पण छानच केलं असतं आणि मी पण जेवढं मानसीने छान केलंय तेवढंच चांगलं करण्याचा प्रयत्न केला असता. चल मग यांनी दिली नसली तरी आम्ही तुला संधी देतो. बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या, बाई वाड्यावर या. याच बहाने शीतलची इच्छाही पूर्ण झाली. पण हा सिनेमा पाहण्याची तुमची इच्छा तुम्ही नक्की पूर्ण करा.